नमस्कार मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट अंतर्गत 2025 मध्ये जाहिरात आलेली बघा क्लर्क या पदासाठी मित्रांनो. तर आता नवीन अपडेट आलेले म्हणजेच निकाल जाहीर झालेले मित्रांनो. आणि कट ऑफ पण जाहीर करण्यात आलेला आहे. आणि टायपिंग स्किल टेस्टसाठी पात्र यादी पण जाहीर करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आपण टायपिंग स्किल टेस्टसाठी किती कॅन्डिडेट पात्र ठरले आहेत आणि छत्रपती संभाजी नगर म्हणजेच औरंगाबाद हायकोर्टचे किती कॅन्डिडेट टायपिंग स्किलसाठी पात्र ठरले आहेत आणि संभाजीनगरचा कट ऑफ किती जाहीर झालेला आहे क्लर्क या पदाचा. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता तुम्ही लिस्ट ऑफ 2906 कॅन्डिडेट हू आर द एलिजिबल टू अपेअर फॉर टायपिंग टेस्ट. तर बघा मित्रांनो, एलिजिबल झालेले किती कॅन्डिडेट? 2906 कॅन्डिडेट एलिजिबल झालेले टायपिंग टेस्टसाठी. तर बघा मित्रांनो, पदाचं नाव काय होतं? क्लर्क. तर बघू शकता तुम्ही जाहिरात कधी आली ती 8/12/2025 रोजी. आता हे बघू शकता तुम्ही औरंगाबाद हायकोर्टचं हा निकाल. औरंगाबाद हायकोर्ट निकालाबद्दल सांगते मित्रांनो. ही फक्त जी यादी आहे औरंगाबाद हायकोर्टची आहे मित्रांनो. म्हणजे छत्रपती संभाजीनगर हायकोर्टची आहे बघा. ज्या कॅन्डिडेटनी छत्रपती संभाजीनगर हायकोर्टसाठी अप्लाय केलं होतं त्या कॅन्डिडेट्स ही यादी आहे मित्रांनो. तर बघू शकता 2906 कॅन्डिडेट एलिजिबल झालेले आहे टायपिंग टेस्टसाठी. खाली बघू शकता अपडेट, सिरियल नंबर, सीट नंबर, रजिस्ट्रेशन आय डी आणि कॅन्डिडेट फुल नेम. तर बघा मित्रांनो, ही पात्र यादी बघा. तर आता तुमची लवकरच टायपिंग स्किल टेस्ट होणार आहे. तर तुमचं लवकरच अपडेट येऊ शकतं. तर कमीत कमी 15 ते 20 दिवसात तुमची टायपिंग स्किल होऊ शकते मित्रांनो. तर जास्तीत जास्त तुम्हाला 1 महिनाभर टाईम भेटेल टायपिंग प्रॅक्टिससाठी. तर चांगली प्रॅक्टिस करा जेणेकरून तुम्हाला अंतिम यादीत तुमचं नाव येईल आणि तुमची निवड होईल. अशा पद्धतीने प्रॅक्टिस करा मित्रांनो. सर्व डिपेंड आहे की आता प्रॅक्टिस स्किलवरती आहे. तुम्ही टायपिंग स्किलमध्ये किती स्कोर घेऊ शकता त्याच्यावर तुमचा स्कोर डिपेंड आहे मित्रांनो. त्याच्यावरती तुमचा रिझल्ट आहे डिपेंड. तर तुम्हाला यादीमध्ये नाव सापडत नसेल तर कंट्रोल एफ दाबा. तुमचं नाव टाईप करा आणि सर्च करा यादीत नाव आहे की नाही. आणि मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही औरंगाबाद हायकोर्टचं कट ऑफ किती जाहीर करण्यात आलं आहे? 69. तर बघू शकता मित्रांनो, 69 कट ऑफ जाहीर झालेला आहे मित्रांनो क्लर्क या पदाचं. तर बघा तुमचं यादीत नाव आहे की नाही. आणि सर्व पात्र कॅन्डिडेटला मनापासून खूप खूप अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. आता तुम्हाला एक गोल्डन चान्स आहे मित्रांनो. फक्त आता टायपिंग टेस्टच आहे. तर त्यावरती तुमचं डिफेंड निवड होणार की नाही. तर सर्वांना परत एकदा मनापासून खूप खूप अभिनंदन आणि बेस्ट ऑफ लक. आणि लवकर तुमची टायपिंग स्किल टेस्ट होईल बघा. तर थँक्यू.